वस्ती त्यांच्या पाशी त्यांच्या संग जाते का तू जाते का पुण्याला जात्यात बघ ते तुला चलत चलत सोडतील बघ तुझ्या मामा पाशी हा काळे पडायला राहतात बघ आजी पाशी जाते का हा आजीचं नाव सांगते ते आणि बाबाच शहाजी हा बरी ए बाबू जा मामा संग जा तुला सोडते मामा पशी बारक्या मामा पशी हा जाती का काळी पडायला चालली ती बाकी हो ना त्या दिवशी मित्रांनो आले होते बरं का हे तर परिचित ह्यांची मिस मॅच झाली म्हणजे मी भेटलो त्यांना आणि एक 15-20 मिनिटं पहिलेच ही येऊन गेले म्हणजे परी गेली लवकर परत हे आले त्याच्यामुळे ह्यांची भेट झाली म्हणून आज दुसऱ्यांदा म्हणजे तुळजापूरला गेले ना तुळजापूरला गेले होते पुण्याहून मग आता येतात मला म्हणली की आम्ही नंतर येणार आहे परीला भेटायसाठी हा आणि भैया पण नव्हता त्यांचा येता येता त्यांनी बी भैया पुढे गेला होता मग आता येता येता परीला भेटायला आले तर परी इकडे की दादाला दि की परीचे चाहते वाढत चालले तो परीला लय पसंत करायला लागले तर एक व्हिडिओ व्हायरल झाला तर परीला म्हणजे भेटण्यासाठी काशी एकदा येऊन गेले परत डबल अजून वापस आले परी दादाला एक दिखे दादाला दे एक दे दे अजून एक दे अरे दे दादाला एक कॅडबरी परी तुला तीन आहेत एक दादाला दे लय हावरी बघा परी तुम्हाला काय सांगायचंय शेजारी पॅनजोय बघा त्यांचे दोन जोक एवढी भांडणे तर दोन जोक मांडलेत का बघा की हे दोन जोक त्यांच्यामुळे मांडलेत एक पॅनजोला लागतो आणि एक तिला लागतो बघा आणि आता अशी करते की आता तिच्या हातात तीन आहे तरी एक कॅडबरी दे की बघू दादाला एक कॅडबरी अहो ती काय करते माहिती का आता पाठीमाग आहे का शंकर त्यांच्या घरी जाते त्यांच्या पैसे बसून खाते आणि खायला किती काय म्हणते ती थांब परी तुझ्या घर ना आम्ही काय तर खायला आणतो ते त्यांचंच खाऊन तिथंच लगेच रडायला चालू करते आमच्या घरी जायचं नाही तू कॅडबरी पूर्ण परी परी दिकी बाबू नाही लय तर ओके मित्रांनो रिटर्न त्यांना भेटायचं होतं परीला त्याच्यामुळे रिटर्न आले आताच पुण्याला चालेत पहिल्यांदा तुळजापूरला गेले होते ते चलत चलत भेटले पण भेट नाही झाल्यामुळे परत अजून रिटर्न आले असेच आता परीला परीचे चाहते वाढतच जाणार आहेत आता शिक एक व्हिडिओ व्हायरल झालाय परीचा अजून बरेचसे लोक भेटायला येणार आहेत परीला परी ए परी परी चल इकडे बोल ना थोडस नाही बोल तिचा सगळा मूड वरचा खेळ परीचा मूड असेल तर व्हिडिओ होतो नसला मूड व्हिडिओच होत नाही त्यामुळे आम्हालाच बोलावं लागतं परी बाय बोलू का परी बाबू हा मला म्हणते तर काय व्हायलंय काय येड तर मित्रांनो लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा का तर परीचे व्हिडिओ कंटिन्यू राहतात आम्ही पण असतोच पण परी जरा चांगली बोलायला लागली त्यामुळे बरेचसे लोक म्हणतात की खूप छान बोलते अधूनमधून घेत चला तिला तर घेतोय आम्ही मग आता व्हायरल तर तिचे स्वतःच व्हिडिओ आमचे तर काय होत नाहीत पण तिचं बोलणं खूप छान आहे त्यामुळं लोक त्यांना तिला पसंत करतात तर नमस्कार मित्रांनो तर आपल्याला भेटायला खूप लांबून आलेत बरं का म्हणजे जवळपास 214 किलोमीटर म्हणजे विचार करत असाल की 214 किलोमीटर म्हणलं कुठलं गाव असेल तर तुम्ही धनंजय पवार यांना ओळखत असाल DP छान कॉमेडियन आहेत बरं का आणि आमचे मित्र पण आहेत आमचा फोन असतो अधूनमधून पण आज तिथून तिथल्या एवढ्या जवळून व्यक्ती आपल्याला भेटायला आलेले त्यांची तर काय ह्यांची सारखीच भेट आहे तिथं तो काय विषय नाही आहे पण तिथून आपल्यापासून भेटायला आले खूप भारी वाटलं आणि त्यांना मी विचारलं बा तुम्ही कुठं असं इकडं चाललेत का पुण्याला वगैरे तर नाही म्हणे आम्ही तुम्हाला खास भेटण्यासाठी चालू आहे फर्स्ट टाईम इतकं लांबून भेटण्यासाठी आपल्याला आलेत नाव सांगा माझे नाव विसरलो मी माझं नाव दीपक कांबळे दीपक कांबळे हा इचरगंजी पाशी आहे अच्छा आणि ते दादा तुमचं मी अमित कांबळे अमित कांबळे इचलकरंजी आपले धनंजय पवार यांच्या क्षेत्रात राहत आहेत आणि धनंजय पवार यांना कोण ओळखत नाही अख्खा महाराष्ट्र ओळखतो त्यामुळे त्यांचा काय नात करत नाही त्यांच्यापासून आपल्याला भेटायला ही मोठी गोष्ट आहे किंवा आपले पण व्हिडिओ त्यांना आवडतात थँक्यू बरं का खूप लांबून आला भेटायला ओके